हॅलो, जय भीम. आज आम्ही आमची गाडी आणायला चाललो सिट्रॉन आणि बाळ पण उठलंय. बाळा गुड मॉर्निंग. पिल्लू गुड मॉर्निंग. पिल्लू गुड मॉर्निंग. तू करायला नव्हते येड्यावानी करता. आम्ही आता भुरं आणायला चाललो बाळासाठी. नवीन छान छान लय मोठी, खूप मोठी भुरं आणायला चाललो आम्ही औरंगाबादला. संभाजीनगर औरंगाबाद. बाळा बाय बाय पिल्लू. भुरं आणतो आपल्याला जाऊ ना. बाय पिल्लू. लवकर येतो. 40च्या पुढे जाऊ देऊ नको. 40च्या पुढे भाऊ जाऊ देऊ नको बरं का. भाऊ एका वेळेस मला 40च्या पुढे येऊ नको बरं का. 40 हळून आणि मला सांगा मी पूजा मांडून. नमस्कार. तर आज 14 एप्रिल आणि 14 एप्रिलच्या निमित्तानं आज आम्ही गाडी बुक केली होती सिट्रॉन C3 4 व्हीलर. आणि प्रवास हा मी स्वप्नाली, वहिनी आणि संदीप भाऊ चौघांनी केला. संभाजीनगरला 4 एप्रिल रोजीच आम्ही गाडी बुकिंग केली होती. बुकिंग केल्यानंतर 14 एप्रिलच्या सकाळीच आम्ही घरी निघालो प्रवासाकरिता ट्रॅव्हलिंग. प्रवास करता वेळी मला स्वप्नाला बघायचं होतं आणि स्वप्नाला दाखवायचं होतं. स्वप्न काय करते. स्वप्नाला खूप मोठे एक्सायटेडमेंट होती गाडी येण्यासाठी. त्याच्यामुळे ती सकाळी चालली होती आमच्याबरोबर. आणि आम्ही अखेर पोचलो संभाजीनगरमध्ये. संभाजीनगरमधला चिकलठाणा येथे एअरपोर्टवरचा हा झेंडा, तिरंगा झेंडा आपला. आणि नंतर आम्ही मुकुंदवाडीत उतरल्यानंतर स्वप्न म्हणत होते मला भूक लागली. स्वप्नाला मी एक वडापाव घेऊन दिला. स्वप्न खूप मजा करत होते बाहेर आज. आणि लक्ष्मणराव डांगे पाटील प्रवेशद्वारावर आम्ही तिथे आत्ताच हर्षल आला आपल्या इथं भेटण्यासाठी. हर्षलला मला नाश्ता करून घे, चहा घेत. हर्षल म्हणते मला खूप ॲसिडिटी होते म्हणे. मला 2 दिवस सुधरत नाही म्हणे, उलट्या होता. त्याच्यामुळं कॅन्सल करून टाकलं चहा. आता आम्ही थोड्या वेळात शोरूमला जाणार जाऊन ते पेढे आणायला गेले आहे ना हर्षल. बाळा दीदी आईस करायला लागली. नाही हर्षल काय खाऊन नाही राहिलं. इथे ना मस्त मजा करायला लावली. त्यांना कमीत कमी 3% 2% गाडी हे आपलं गाडीचे शोरूम. समोरच आम्ही नाश्ता करून घेतला आणि 10-15 मिनटं वेट केलं. आता आम्ही निघालो शोरूमकडे. शोरूममध्ये गाडी घ्यायची होती आणि सर्व पूजा वगैरे करून घराकडे यायचं. इथे संदीप भाऊ, अंकल, हर्षल, छाबाई, स्वप्नाली, वहिनी आणि सुदर्शन एवढे जण आम्ही आतमध्ये निघालो शोरूममध्ये. सोबत भाऊचं मित्रमंडळ पण होतं.
अक्षय आणि गाडी जवळ पोहोचली. गाडीचे सर्व डॉक्युमेंट क्लिअर करून आम्ही 10-15 मिनटं थोडा वेट केला आणि मग घराच्या दिशेने निघालो. मोठे बाबा कुठे? He be by my side, yeah.